नमस्कार, मी गायत्री कुलकर्णी। पाककळाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं परत एकदा खूप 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 स्वागत आहे। आज आपण तांदळाच्या पिठाची चिकवड्या किंवा मग तांदळाच्या चिकाच्या पापड्या बनवणार आहोत। त्यासाठी लागणार साहित्य तर बघणारच आहोत, पण त्याआधी बघा तुम्ही, अतिशय सुंदर अशी आपली पापडी झालेली आहे। पातळ तर होतातच, पांढरे शुभ्र होतात, तळल्यानंतर पण अतिशय खुसखुशीत झालेली आहे। रेसिपी नक्की नक्की बघायची, कशी वाटली ती कमेंट बॉक्स मध्ये कमेंट करायचं आहे। चला तर मग या रेसिपीला लागणारा साहित्यांनी कशी बनवायची ते बघूयात। दोन वाट्या तांदूळ घेतलेला आहे, हा तांदूळ स्वच्छ धुवायचाय आणि पाण्यामध्ये भिजू घालायचा आहे। तांदूळ चांगला दोन तीन वेळेस पाण्यातून काढून घेतलेला आहे आणि आता आपल्याला हे भिजू द्यायचं। तांदूळ कोणता घेतला, जो आपण इडलीसाठी वापरतो, इडली दोश्यासाठी जो तांदूळ वापरतो तो तांदूळ घ्या। तांदूळ भिजू द्यायचे, जवळजवळ तीन दिवस भिजू द्यायचे आहे आणि रोज पाणी बदलायचे। रोजचे रोज पाणी बदललं तर पदार्थ छान पांढरा शुभ्र होतो, त्यासाठी रोजचे रोज पाणी बदलणं मात्र गरजेचं आहे। चला आपण हे तीन दिवस पाण्यामध्ये असंच ठेवून द्यायचंय। बरोबर तीन दिवस झालेले आहेत तांदूळ भिजू घातले होते आपण, आज चौथा दिवस आहे। आज पण आपण काय करणार आहोत, हे तांदूळ दोन तीन वेळेस स्वच्छ पाण्यातून धुवून घेणार आहोत आणि चांगल्या चाळणीमध्ये सगळे तांदूळ ओतून पाणी निथळून घ्यायचंय, पूर्ण पाणी निथळून घ्यायचंय। चला आपण पाणी निथळून घेऊया। यातलं सगळं पाणी निघून जायला हवं आणि आता हे तांदूळ आपण कॉटनच्या कपड्यावरती सुकवून घेणार आहोत। फक्त 10 मिनिटांसाठी सुकवायचे आहेत, ते पण सावलीमध्ये, उन्हामध्ये नको, सावलीमध्ये 10 मिनिटं सुकवून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याचं पीठ बनवायचं आहे। चला ह्याच्यातलं सगळं पाणी काढून घेऊयात आणि कॉटनच्या कपड्यावरती सुकवून घेऊयात। तांदूळ चांगले सुकवून घेतलेत, अगदी 10-15 मिनिटं सुकवायचे सावलीमध्ये आणि आता आपण पीठ बनवून घेणार आहोत। मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता किंवा तुम्ही गिरणीतून जरी दळून आणलं तरी चालतं, पण आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत। सुजीची चाळणी घेतलेली आहे, या चाळणीमध्ये हे पीठ आपण चाळून घेणार आहोत। मस्त बारीक पीठ हवं एकदम, त्यासाठी सुजीची चाळणीने चाळून घेणार आहोत। चाळून घेऊया पीठ सगळं आपण सुजीच्या चाळणीने चाळून घेतलेलं आहे। आता वरती हा जो रवा शिल्लक राहतो थोडासा, हा तुम्ही परत एकदा मिक्सरला लावून बारीक करू शकता किंवा मग या रव्याचा शिरा अतिशय अप्रतिम लागतो। तो कसा बनवायचा याची रेसिपी मी आधीच दिलेली आहे, व्हिडिओ शेअर केलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देईल। तो शिरा बघायचाय, अतिशय सुंदर म्हणजे अतिशय सुंदर चवदार शिरा लागतो। तुम्ही अनारशाचं पीठ बनवता किंवा असं पीठ बनवता, तेव्हा जेव्हा वरती रवा शिल्लक राहतो त्या रव्याचा तुम्ही शिरा करून बघा। मी तर म्हणेन तुम्ही खास असा रवा बनवून शिरा बनवून बघा, तो अतिशय सुरेख लागतो। आपण सगळं चाळून घेतलेलं आहे आणि वरचं हवं तर तुम्ही बारीक पण करू शकता। चला मी परत एकदा बारीक करून घेणार आहे। पीठ तयार आहे, आता हे पीठ कसं तयार करायचं ते आपण बघूयात। आता एक वाटी घेतलेली आहे आपण, तुम्हाला ज्या वाटीच्या हिशोबाने करायचं असेल किंवा ते तुम्ही ठरवा। मी हे एक वाटी, आता गंमत अशी होते आपण घेताना दोन वाट्या तांदूळ घेतले होते, दोन वाट्या तांदळाचं चार वाटी पीठ होत, एक वाटी पीठ। एक पातेलं घेतलेलं आहे, याच्यामध्ये हे एक वाटी पीठ, अजून एक वाटी घ्यायचंय, हे दुसरी वाटी पीठ घेतलेलं, दोन वाट्या पीठ घेतलंय। आता काय करायचंय, दोन वाट्या पीठाला आपण याच वाटीने, ज्या वाटीच्या मापाने आपण पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने आपण पाणी घेणार आहोत। एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ। एका वाटीसाठी चार वाटी पाणी घेतले असं आपण दोन वाट्या पीठ घेतलेलं आहे, आठ वाट्या पाणी घेतलेलं आहे। आता हे व्यवस्थित पळीनं एकत्र करून ठेवून द्यायचे, बिलकुल गुठळी होतं कामा नये। बघा गुठळी झालेली नाहीये। आता हे पाणी आपल्याला असंच पिठामध्ये टाकलेलं पाणी आणि पीठ रात्रभर असंच ठेवून द्यायचे झाकून, पळी काढून टाका।
हे पीठ झाकून रात्रभर असंच ठेवायचे आणि उद्या आपल्याला बनवायचे आहेत. दोन वाटे पिठासाठी आपण 8 वाटे पाणी घेतलं होतं आणि हे रात्रभर एकत्र करून भिजू घातलं होतं. आता आपल्याला हे असं डायरेक्ट गरम करायला ठेवायचं आहे. फक्त हे पातेलं थोडंसं छोटं आहे तर मोठ्या पातेल्यामध्ये घेऊयात आपण. या मोठ्या पातेल्यामध्ये ओतून घेऊया. पीठ आणि पाणी चांगले एकत्र करून घेतलेलं आहे आणि दुसऱ्या पातेल्यात ओतून घेतले. आता आपल्याला हे डायरेक्ट गरम करायला ठेवायचंय. पीठ डायरेक्ट गरम करायला ठेवलेलं आहे. सत्तर ढवळत राहा नाही तर मग गाठ व्हायची शक्यता असते किंवा मग बुडायला लागण्याची शक्यता असते. आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचं चवीपुरतं मीठ. मीठ मात्र अतिशय प्रमाणात टाका, कारण ह्या पापडे पातळ पातळ असतात, मीठ जास्त व्हायला नको. आणि याच्यामध्ये आपल्याला एक चमचा खसखस टाकायची आहे. एक चमचा खसखस टाका. खसखस यासाठी की याची चव वाढवते. सत्तर ढवळत राहायचंय. आपण कोरडे पापडी जेव्हा बनवतो तेव्हा एक गोष्ट लक्षात घ्यायची की जेव्हा चमक येते पिठाला, चमक आली की लक्षात येऊन जातं की पीठ शिजलेलं आहे. चांगलं शिजून घेऊया. जर पीठ चांगलं शिजलं नाही तर पापडी तुटेल. एवढी मेहनत केलेली सगळी वायाला जाईल. त्यासाठी आपण मस्त सावकाश आणि खरं तर असे पदार्थ बनवताना घाईगडबड नको, सावकाशच करायचं. जेव्हा तुम्हाला आता इतकं सारं सांगण्याचं कारण एकच की आपण जेव्हा एखादा पदार्थ बनवतो तो अतिशय मन लावून बनवतो आणि तो जर खराब झाला किंवा बिघडला तर खूप वाईट वाटतं. त्यासाठी करताना सावकाश करा. सत्तर ढवळत राहायचे. हे बघा शिजत आले, लक्षात येईल तुमच्या, कारण एकदम पांढरा शुभ्र असे पातळ पीठ होत. आता याला एक चमक पण आलेली आहे आणि घट्टपणा पण आलाय. यापेक्षा घट्ट किंवा यापेक्षा पातळ नको, कारण आपली जेव्हा आपण पापडी घालतो तेव्हा ती सगळीकडे पसरली नाही गेली पाहिजे. आता काय करायचं, याला चांगल्या एक दोन वाफा घ्यायच्या आहेत. झाकण ठेवूया, वाफ घेऊया. झाकण ठेवले, काढायचे. हे बघा मस्तपैकी पीठ तयार आहे. एकतर याचा रंग बदललं कीच लक्षात येतं हे पीठ शिजलेलं आहे. तरी पण इतक्यावर पण तुमच्या लक्षात नाही आलं तर गार पाण्यामध्ये हात बुडवा आणि तो हात याच्यावरती लावा. हाताला अजिबात चिटकत नाही पीठ. जेव्हा हाताला पीठ चिटकणार नाही तेव्हा असं समजून जा की पीठ तयार आहे. गॅस बंद करून टाकायचा आणि गरम गरम आपल्याला याच्या पापड्या घालायच्या आहेत. मेन कापड टाकलेलं आहे. आता याच्यावरती या पापड्या, अगदी छोट्या छोट्या पापड्या, जास्त मोठ्या पण नको आणि जास्त छोट्या पण नको. आता हे प्लॅस्टिक वरती तुम्हाला दिसतंय की नाही हा मोठा प्रश्न आहे. हे बघा पातळ हव्यात आणि छोट्या छोट्याच घालायच्या, जास्त मोठ्या नको. सगळ्या आपण व्यवस्थित अशाच घालून घेऊया. सगळ्या पापड्या आपण व्यवस्थित घालून घेतल्यात पातळ. आता या कडकडीत उन्हामध्ये सुकून घ्यायच्या. जवळजवळ 70 पापड्या होतात. दोन वाटी पिठामध्ये 70 पापड्या सहज होतात. चला या सुकून घ्यायच्या. आपल्या तांदळाच्या चिकवड्या म्हणा किंवा मग तांदळाच्या चिकाच्या पापड्या म्हणा तयार आहेत. चांगल्या कडकडीत उन्हामध्ये सुकून घेतलेत. हे बघा अतिशय पांढऱ्या शुभ्र पातळ अशा मस्त. आणि त्याच्यामध्ये आपण जी खसखस टाकलेली आहे ती खसखस छान दिसते. याच्यामध्ये अतिशय सुंदर पापडी झालेली आहे. आता आपण हे तळून बघणार आहोत. तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आपण आता या पापड्या तळून घेणार आहोत. हे बघा मस्त फुलत्या पांढऱ्या शुभ्र होतात. काढून घेऊया. आपली तांदळाची चिकवडी किंवा तांदळाच्या चिकाच्या पापड्या काही म्हणू शकता तुम्ही.
रेसिपी तयार आहे. अतिशय कुरकुरीत अशा पापड्या होतात, खुसखुशीत होतात, करायला पण सोपे आहेत. रेसिपी तर बघितलीच. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. धन्यवाद.